नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारच्या देऊळमक्की कोवे श्री लक्ष्मीनारायण देवीची वार्षिक जत्रेच्या स्तब्ध चित्राचे देखावे आणि बाल कलाकाराले यक्षगान प्रदर्शन. कारवार तालुक्याच्या देऊळमक्की ग्रामपंचायत व्याप्तीच्या कोवे ग्रामाच्या श्री लक्ष्मीनारायण देवाला वार्षिक जत्रा उत्सव बुधवार 27 डिसेंबराक उत्साहात संपन्न झालो. कोवेच्या श्री लक्ष्मीनारायण देवाच्या जात्रेक या वर्षाक ग्रामाच्या लहान पोरांनूच स्वतः पुढाकार घेऊन स्थानिक ज्येष्ठालय मार्गदर्शनान सांस्कृतिक परंपरेचे परंपरागत चलत येयले गौडा समाजाचे पारंपरिक संस्कृतीचे दृश्यावळी स्तब्धचित्रा आणि इतर देखावे स्वतः तयार करून त्याचे प्रदर्शन घडवून सार्वजनिकाला कौतुकाक पात्र झाले. श्रीच्या वार्षिक जत्रेच्या धार्मिक कार्यक्रमाबरोबर श्रीची महापूजा तीर्थप्रसाद नंतर श्री लक्ष्मीनारायण मंडळी कोवे हे मी पहिलेच खेपे लहान पोराखिंच्यान सादर केल्लो श्वेतांबरी परिणय हो काल्पनिक कन्नड यक्षगान सुंदर रितीन सादर करून प्रेक्षकाले मन जिंकले असे प्रसार माध्यमाक कळयला.
कारवार जिल्ह्याच्या कुमटा होन्नावरात चोरीचे प्रमाण वाढते असा योग्य बंदोबस्तीची मागणी. कुमटा. कारवार जिल्ह्याच्या कुमटा होन्नावरात सध्या चोरीची प्रकरणं खूप वाढतात. चोर कसलीच भय नसताना आपापल्या हातचलाखीन वेगवेगळ्या पद्धतीने लुटून आरामात फरार जातात. कुमटाच्या होसा एरवट्टा निवासी उल्हास नारायण शेठ हेमगेल्या मालकीचे उल्हास ज्वेलर्स नावाचे सराफ दुकान कुमटात सुभाष रस्त्याचेर असून मंगळवार 26 डिसेंबराक सकाळपराक अज्ञात चोरान सराफ दुकानाचे शटरा भायले ग्रिल्साचे गेटीचे दोन्ही कुलपा कापून शटर्साचे मनुष्यवय तितलोच गॅस वेल्डिंगान कट करून दुकानात घुसून गल्ल्यात आशिल्ले 4,000 रुपये नगद पैसे घेऊन चोर फरार जाल्ली घटना घडली. या घटनेची तक्रार उल्हास शेठ हेमी कुमटा पोलीस ठाण्यार केला. इतलेच न्ही तर होन्नावर तालुक्यात कवलमक्कीच्या केंद्रा बँके सकल आशिल्ल्या सराफ दुकानात चोरी करचो प्रयत्न फशिल घटना घडली. कुमटा शहर मध्यवर्ती आशिल्ल्यान दैनंदिन कामाक खूप जण परराज्यांतले येतात. चोरी करून रेल्वे स्टेशन आणि बस स्टँडार वचून फरार जातात. म्हण पोलिसांन हायटेक सीसीटीव्ही कॅमेरा लावून योग्य क्रम घेवदा अशें सार्वजनिकाले मत आसा. ಅದು ಶಾಸ್ತ್ರ ಕೊಡ್ತಾರೆ ಹಾಕಿದೆ ಮೂಲಕ ನೋಡಿದ್ರೆ ಏನು ಲಾಕರ್ ನಿರ್ಮದಿಗಿದೆ ಸರಿ ಹಿಂಗ್ ಅಡ್ಡ ಹಾಕಿ ಹಿಂಗ್ ಮಾಡಿಬಿಟ್ರೆ ಇದು कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.